टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावट्यापासून मसाले भात कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत। तुम्ही बघू शकता किती छान बनला आहे भात। चवीलाही अतिशय छान लागतो भात। त्यात तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल। बघा, तुम्ही मुलांच्या डब्यासाठी पण हा भात बनवू शकता, मुलं अगदी आवडीने खातील। तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। तर मी 1.5 वाटी तांदूळ हे बघा भिजत ठेवले होते अर्ध्या तासापूर्वी। तर आता आपण ते साईडला ठेवून गॅसवर कुकर ठेवूया आणि कुकरमध्ये मी भातासाठी तूप वापरणार आहे, तुम्ही तेल वापरलं तरी चालेल। तर मी 3 चमचे होईल एवढं तूप घातलेलं आहे। तूप गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा मोहरी टाकायची। मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये मी जिरं टाकलेलं आहे 1 चमचा, तेजपत्ता 1, लवंग 3-4, पांढरी वेलची 3 आणि बदाम फूल अर्ध आणि दालचिनी टाकायची आहे 1 तुकडा। तर ते छान परतलं की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता घालून घेऊया। एक बारका कांदा चिरून घेतलेला आहे, तोही त्यात घालून मस्त फ्राय करून घ्यायचा। आणि कांदा फ्राय होत आला की त्याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे। मी टोमॅटो चिरून स्वच्छ धुवून घेतला होता, त्याच्यातल्या बिया काढून। तर त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आहे, चवीपुरतं मीठ घालायचं, आणखी कोथिंबीर आणि 1-2 मिनिटं आपण त्याला छान परतून घेऊया। हे परतल्यानंतर माझा जो हिरवा पावटा होता तो घालून घ्यायचा, मी सोलून घेतलेला आहे, त्याला मोड पण आलेले आहेत। ते घातल्यानंतर आपण 1 मिनिट परतून घ्यायचं आणि जे भिजवलेलं तांदूळ आहे ते आता आपण त्याच्यामध्ये घालून आणखी 1 मिनिट परतून घ्यायचं आहे। हे छान परतले की त्याच्यामध्ये मी बिर्याणी मसाला टाकणार आहे 1.5 चमचा। त्यानंतर आपण तेही परतून घेऊ छान। बघा किती छान दिसतोय भात। तर आता हा परतल्यानंतर आपण त्याच्यात मी 1.5 वाटी तांदळासाठी 3 वाटी पाणी घालणार आहे। कारण की आपण तांदूळ भिजवून घेतलेला आहे, त्यामुळे 3 वाटी पाणी बास होतं। आणि कुकरला आपण 2 शिट्या काढून घ्यायच्या। आता आपला भात तयार आहे, बघू शकता। तर आता आपण ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया। बघा किती छान झालेला आहे भात। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। धन्यवाद।